आख्या भी तो गौर सदीदा पकला लागो सांग नाही ओ मला मग काहीच पण आज यार चलते आज येते माझी सुटका ये साडी क्रॉस पाहिजे बाबा आता नाही रिपोर्ट काय ना आणि आम्हाला बिगिंग काय यांचा माझ्या गोरो नसत तू पात्र हो ओय एक साबारी गाल बोलताला ही टाकली माझे स्टँडर्ड वाढव बाजार ओय ने रस्तो आडका पटका सारखे तो गुड क्लीन ड्रॉप आहे बरी सुका एक आज मुलाय नाही उच्चार बस होता क्लीन दस बजे लिखित कांदा ही बागे बोलते बिटोला चोपाट झाले मुले नाही ते 3 वर्षात 3 राहिले 3 वर्ष आणि नाही ते पोरण्या जाऊ बरं कोणी झालं ते सुकून गायला ना सगळं माझं दोघं सगळं लागेल मुसादेन पिऊन उडले आणि की जाता हटल्याने काय म्हणत आणि कोणता पिझ्झा घ्यायला काय नाही सुटायचे तुकडा ती सूट काळ म्हणून लोका खोलले पिझ्झा घ्यायला कोण बरोबर आलो आणि 1-4 घंटे लागताय जागा किती घंटे मला काय झालं माझे दुईन घालत नाही पिझ्झा जरा काय नाही जो चिकला घालत नाही दुईन घालत नाही सांगावा काय ते किती किला तो ना ते पोलीस फोटो दिलाय क्लास मध्ये ऍड करायला सारखं मात्र रिपोर्ट रॉंग ना अरे त्याच्या पाय नाही त्या काय जेलीतलं सोनाळा बेलीचे आणि ओळ कुई फुला आरगान बितो काढा क्लास धूप काढली कुई एसो गुरिया मायन पाय सांगा दिवपाचो ते हम कित्या जाय रे एसो गुरिया मुठे गोळा सोडत आज आवाज उगला असतो ना पेपराचे आवाज आला जाऊ दे गेलो ओय तो निघिल आता कोण निघिलो तो रिपोर्ट बोललो तो आईले घालतो ओय आता गुंड कोण निघिल आम्ही येता होसा वापसाता तू बस हम काम केला आता एक काम कर किती तू बताचे वो सांगाव करू तुला मात्र नाम सांग दिल्ली गेम नु सांग तू मागच्या गेला तर गुरुजीच्या तू काम साखर घाल का पण डायबिटीज है पुस येतो सारखं बरोबर मोठे कोणा कराय घेता असं बुरग्या सोडबाच्या मान पाहिनी आणि गोळा मार तेच रिपोर्ट आले बिना बँक स्मेल केले आपका ने का मात खावायचा मला ते गोळा बेटा रिपोर्ट आले तो घेतला स्मेल करू आगे सोना बोल की दादागिरी चाले माझ्या पॉप्सी तुका किती सांगलेली तुझ्या पॉप्सी कुठं आलो माका आपल्या चेड्याचे रिपोर्ट बरोबर तू वेन किती बरयलो गीता लोकेशन बॉस उठ बॉस किती बरला पेपराचे निखिल कुणी आय जाऊ तुका असलो सुको मार मागतो सुटला बंद रे बाबा माझ्या वाला असं जायला सुटला मेगी माझ्या वाला ठक्क सुटाता उठ बॉस दोघं बसूया बॉस तो फादर नाही तो बॉम्ब उठ नका तू उठल्यार तो बॉम्ब फुटलो हांवें तुका पयलेंच सांगलेलें आयज जावन तुका असलो सुको मार मागतलो सुटला उज्या मरे असो पंजाब असेल आय थोडी तर तू उठलो सोकवेल फुटलो सांगला बरं रिपोर्ट करू सांगला बरं किती आपल्याला रिपोर्ट सांग तुवें ताका सांगलेलें देवाचं नाही करू नका तुवें ताका सांगलेलें करू नको अरे ओय तरी असता तुवें बरें वॉशिंग मशीन रिपोर्ट आहे बर केसर
नाहीच जाते मोठ्याने वरची मोठी बोलावं हे माने ए बाबा बाबा हिंगारे आय तुझे पेमेंट दे मला बोलतो पहिले पाठीमाग उडास करे या सांगू उडास कोतालो पेमेंटाचो काय पेमेंट म्हणजे ओय एक काम कर किती तू बदलायचे बस पैसे नाही तुझं असं वर्ष असले नाही बोल सांगणार काय बी तिंगा बाबा एते बोका कोणा ते किती देसी आता रे पण लग्नाला लाड दिला माझी त्या मोठ्या लग्नाला लाड नाही मोठ्या लोय कोणता काय फोटा तो फुटना अयो दवे बसून फोडिया बघा कुसून होड्या धय बरोबर धयातल्या नेत्याच्या बाहेर काढते पात्रा जातो तू कोण तू पात्रा फुट टाका फुटल्या फुटतो आई बिचारा सोगल्या चलो ते काय कोळे मा पेमेंट डिपॉझिट नाही नाटकाला का टाकाच्या संस्कार काढते ए पात्रा जातो का ओय किती पडलो आज पेपर वाजे हेडिंग कोण झालं तुझे तू संस्कार ओल्या आमरे होय ना आज तू होय हाय जी ओय 3 वर्षभर बदला लुटपास हो ना आप इतो बदला ना पात्रा माताय रे मातालो किती पडलो नाच वाला गाते तो नेटेच चढ बताय आई का हॉलिडे तू हॉलिडे कोण दिली आई माका हॉलिडे गायला तुझी हॉलिडे ना ती पोरा आधीच गेले ती का मारा काय बरोबर कारणू आला जाय तू मगा किती करू आय कोणाचे बुकेत गेलाय ऑर्डर किती देऊ किती बुके त्याला जेवणा बस जोरी कर तू उठलो सोपल उठलो उठू दाम सांगा माताय मग डबाडम केलो पात्रा बिमला जाय वन लाख आता आणि बुटल्या भर पडला बरोबर वस्ता गेले तोडी गेले नाक गेले कान गेलो मागे केळी पान बांधून बसला आहे केसो मरण बसवते Dawsi khobardar far manu menu naच कोटलो तुला तर आवडली माझ्या भूताच्या नाका झाल्यामुळे काय सॉरी सर सॉरी सॉरी म्हणताय नाका झाल्यामुळे सॉरी म्हणताय डायरेक्ट फ्लाइट गेलो कोण आकाशात कुठे हातोर कोणता असतो गोल कुठला फुटलो फुट्टा चेड्या मेलो माग मोर बाग लास्टात कोण मेलो चेड्या पाय मेलो हांव जिवोच आसा जीवानी ना तू गेलो उठलो झाले malo gamma आता तू ये कोण लागला
माताई तू का बोल खूप नका फोटो आज पेपर आज हेडिंग किती मग ऑल हेडिंग किती तिला फोटो घाल सन किल्ड फादर ब्लास्ट बॉम्ब ब्लास्ट बॉम्ब आणि आज मराठी पेपर घ्या गोमंतकाचे फोटो घात गेला आणि हेडिंग दिला किती मग मुलाने बापाला ठार आणि तामिळ पेपराचे किती आम्ही तुझ पाय वाचिता पेपर अवस्था तू अजून